नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक घरगुती उपाय सांगणार आहे। तो उपाय समजून घेण्याच्या आधी मी वैद्य संजय गवळी नॅचरोपॅथी या चॅनलवर आपले स्वागत करत आहे। आणि आज मी तुम्हाला सांगतोय खोकल्यासाठी घरगुती उपाय। खोकल्यासाठी घरगुती उपाय काय करायचे मित्रांनो, की घरगुती उपाय केल्यामुळे आपले जे काही पैसे जे जातात बाहेर ते आपले वाचतात। घरगुती उपाय केल्यामुळे काय होतं की तुम्ही पटापट लवकर बरे पण होताय आणि जास्त मानसिक त्रास होत नाही, पैशाची अडचण येत नाही। एखादा अचानक पैसा आपला खर्च होतो आणि खर्च झाल्यानंतर आपल्याला मॅनेज करण्यामध्ये आपल्याला थोडासा त्रास होतो। तर घरगुती उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय की हे आपला जो चॅनल आहे संजय गवळी नॅचरोपॅथी, या चॅनलला तुम्ही सबस्क्राइब करा आणि जे पण तुम्हाला व्हिडिओ आवडतात ते मित्रांमध्ये फॅमिलीमध्ये तुम्ही शेअर करा। याने काय होईल की जे घरगुती उपचारामुळे तुम्ही लवकरात लवकर बरे व्हाल आणि ह्या ठिकाणी तुम्हाला कमी खर्चात 5 ते 10 रुपयामध्ये तुम्ही बरे होत आहे। तर आता आज मी तुम्हाला सांगणार आहे खोकल्यासाठी घरगुती उपाय। हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे ह्याचा फायदा सर्वांना होईल आणि हा पाहिल्यानंतर समजून घ्या आणि पुढे पाठवा म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त याचा बेनिफिट मिळेल। तर आपलं प्रथम जे इन्ग्रेडियंट्स आहेत म्हणजे पहिला घटक आहे ते महत्त्वाचा जो आहे तो हळद आहे। हळदच का आपण घ्यायची म्हटलं, हळद अँटीबायोटिक आहे, इन्फ्लामेटरी आहे, त्याच्यानंतर सूजननाशक आहे, जे आपल्या शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढवते। कफ असेल तर कफ आपला कमी होतो, थोडंसं आपली इम्युनिटी पण बूस्ट होते, आपल्या मेंदूपर्यंत रक्तपुरवठा चांगला होतो, आपल्या हाडापर्यंत नसामध्ये आपल्याला याचा फायदा होतो। तसं एखादं शरीर ताटलं असेल, अंग एकदम जाम झालं असेल, कडक झालं असेल, दुखत असेल कुठं, तर पेन किलरचं काम पण आपल्याला हळद करते। आता हळद कशासाठी काम करते आपण बघूया। जॉईंटमध्ये पण जे पेन होतो किंवा आपल्याला जे कमजोरी असते, विकनेस असतो, आपली रोग प्रतिरोधक शक्ती कमी असते, त्या ठिकाणी पण आपल्याला हळद कामाला येते। दुसरं म्हणजे व्हायरल इन्फेक्शन सारखे जे आजार आहेत त्याच्यामध्ये आहे सर्दी, खोकला, कफ, या आजारामध्ये हळद खूप काम करते। त्यासाठी ऑर्गेनिक हळद असणे गरजेचं आहे आणि ऑर्गेनिक हळद आहे म्हणूनच चांगला रिझल्ट मिळतोय। आणि मी याच्यामध्ये रिझल्ट मी पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं, ज्यांनी ऑर्गेनिक आणि जो ओरिजिनल हळद आहे ती वापरली त्यांना चांगला रिझल्ट आला आहे। या ठिकाणी आपण बघूया की ही कसं आपण घ्यायचं आहे। तर आपल्याला घेण्याची खूप सोपी पद्धत आहे। कशी घ्यायचे महत्त्वाचं म्हणजे एक ग्लास गरम पाणी आहे, अर्धा चमच हळद आहे, हे आपल्याला सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं 3 टाइम दिवसातून घ्यायचे। मोठ्या माणसासाठी आणि लहान मुलांसाठी पाव चम्मच। लहान मुलांसाठी तुम्ही मला पर्सनली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता। तर जास्त करून 5 वर्षे 6 वर्षाच्या वरील मुलांना आपल्याला व्यवस्थित हा डोस द्यायचे। त्याच्यानंतर आपल्याला कसं घ्यायचं की अर्धा चमच जे हळद आहे हे हळद 3 दिवस घ्यायचे, सकाळ, दुपार, संध्याकाळ असं 3 टाइम 3 दिवस। 3 दिवसात तुम्हाला खोकला हा निघून जाणार। एवढा सोपा उपाय आहे मित्रांनो। आणि पुढे आपल्याला 7 दिवस आपल्याला घ्यायचे। तर 7 दिवस घ्यायचे, त्याच्यानंतर आपण नाही घेतलं तर चालते, कारण लवकर तुम्हाला खोकला येणार नाही। त्यासाठी आपल्याला चांगला आहार घेणं गरजेचं आहे। जंक फूड आपल्याला अवॉइड केलं पाहिजेत। जे आपण जास्त साखरेचे पदार्थ खातोय, जे समजा आपण सेंधा नमक खाल्लं पाहिजे, एक काळा गूळ खाल्ला पाहिजे। तर तुम्हाला काळा गूळ सुद्धा हा कफासाठी, खोकल्यासाठी चांगला असतो, परंतु डायजेशनला पण गूळ खूप छान आहे, रक्तशुद्धीला चांगला आहे, कॅल्शियम, व्हिटॅमिन, फॉस्फरस, जे आपल्याला कफ विकारामध्ये आपल्याला फॉस्फरस खूप फायदेशीर ठरतं। कफ विकारामध्ये जास्त करून तुम्हाला गुळाचा वापर करायला पाहिजे। महत्त्वाचं काय आहे की हळद, फक्त हळदच तुम्हाला ह्या ठिकाणी खोकल्यामध्ये रिझल्ट देणार आहे। आणि एक चांगला आहार, ह्याच्यामध्ये तुम्हाला थंड पदार्थ वगैरे थोडे अवॉइड केले पाहिजेत। आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन टच करा, म्हणजे तुम्हाला जे इथून पुढे मी काय व्हिडिओ बनवणार आहे ते व्हिडिओ तुम्हाला नेहमी भेटतील। आणि ह्याच्यापेक्षा अजून चांगले कसे रिझल्ट ओरिएंटेड व्हिडिओ मी बनवणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला माझ्यावर असेच राहा। धन्यवाद तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल। जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।